ठेचणे हे एक वेगळं सायन्स आहे. ठेचलं तुम्ही की त्यातले नॅचरल ऑइल्स बाहेर येतात, म्हणजे त्यातलं आतलं फ्लेवर बाहेर निघतं ना दादा. जेव्हा त्यातलं फ्लेवर बाहेर निघतं एखाद्या गोष्टीतलं, तर तो नॅचरली तुम्हाला सुगंध जास्त, टेस्ट जास्त. तुम्ही शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करा, त्याचं टेक्स्चर, आणि खलबत्त्यावरती बारीक करा, याचं टेक्स्चर खूप फरक आहे. जे आधी जात्याचं टेक्निक काय होतं की खाली सुद्धा त्याला दगडाचंच फ्लॅट बॉटम स्ट्रक्चर होतं आणि वरती ते जातं होतं. याच्या आतमध्ये ते भरडल्या जायचं, आणि जे भरडल्या जायचं ना त्याचा टेक्स्चर वेगळा यायचा. म्हणून आधीचे लोक भाकरी किती किती खायचे सांगा बरं तुम्ही. मी किती भाकरी खातो, 1 किंवा 2. आपले बाबा, आपले आजोबा, बाबांपेक्षा किंवा आजोबांचे आधीचे जनरेशन, आपण या स्टोरी ऐकत आलो ना की यांनी 15 भाकऱ्या खाल्ल्या, त्यांनी 20 भाकऱ्या खाल्ल्या. हे खरोखर होतं. हे आपल्याला ऐकायला अशक्य वाटतं आता, पण एक खरी गोष्ट होती की लोक आधीचे 15 भाकऱ्या 10 भाकऱ्या सहज खायचे. त्याला टेक्स्चर तसा होता, त्या पौष्टिकपणा तसा होता. आता तसं नाही राहिलं.